नमस्कार. आज आपण बनवणार आहे बीटाची पुरी. त्यासाठी बीटाची साल काढून घेतलेली आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. मीठ घेतले, तीळ घेतले, गव्हाच्या 3 वाट्या पीठ घेतलेले आहे. तर आपण आता पहिल्यांदा बीट शिजायला घालायचे. एक पातेलं घेतलं, त्यामध्ये बीट घालून घ्यायचे. साधारण 1 ग्लासभर पाणी ओतले यामध्ये. आता आपण शिजायला ठेवायचे हे. तर आपल्या बीटाच्या फोडी शिजलेल्या आहेत. तर आपण आता ह्या काढून घेऊ. ते राहिलेलं पाणी आपल्याला टाकून नाही द्यायचंय. आपण हे मिक्सर मध्ये बारीक करून घेऊ. फोडी थोड्याशा थंड होऊन घेऊ. तर आपण बीट बारीक करून घेतलेलं आहे मिक्सर मध्ये. तर आपण पिठामध्ये मीठ घालून घ्यायचंय. यामध्ये बीट घालून घेऊ बारीक केलेलं. मगाशी जे पाणी राहिलं होतं शिजताना, ते पाणी पण यामध्ये घालून घेऊ. आता हे व्यवस्थित कालून घ्यायचं यामध्ये. जास्त पातळ पण नाही मळायचं आहे, असं मीडियम, थोडंसं घट्ट थोडं पातळ असं मळायचं, जेणेकरून व्यवस्थित लाटता येते पुऱ्या अशा. अशा पद्धतीने आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आपण हे पीठ 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे चांगलं भिजेल. तर आपलं पीठ भिजलेलं आहे चांगलं. तर आपण आता पुऱ्या करून घेऊ. तेल तापायला ठेवतो पर्यंत. छोटे छोटे गोळा करून घ्यायचा आहे. आपण थोडेसे तीळ घालून घ्यायचे ह्यावर. तुम्ही तिळाऐवजी खसखस पण लावून घेऊ शकता. दिसताना पण छान दिसते. तर आपलं तेल तापलेलं आहे. तर आपण आता पुरी सोडून घेऊ यामध्ये. तर आपण आता दुसरी पुरी पण सोडून घेऊ. मुलं जर बीट खात नसतील तर पुऱ्याच्या माध्यमातून आपण त्यांच्या पोटामध्ये बीट जाऊ शकता. आणि दिसताना पण कलरफुल अशी पुरी दिसते, जेणेकरून मुलांचं अट्रॅक्शन वाढेल.
आपण पुरी तळून घेऊ छान. नुसतं तळल्याला टाकू. अशा पद्धतीने आपल्या बिटाच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही नक्की करून बघा. पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.